आज आपण रत्नदुर्ग किल्ल्यावर आहोत। आता रत्नदुर्ग किल्ला म्हटला की काही ठराविक ठिकाणच आपण बघतो, जसं की आता इथे मागे बालेकिल्ला आहे, तिकडे लोक जातात। तिथेच खाली आता नवीन शिवसृष्टी झाली, तिकडे लोक जातात। महाद्वार असेल किंवा इथे मागे आत्ता तुमच्या लाईट हाऊस आहे, तिकडेही लोक जातात। पण डोळसपणे किल्ल्याची भटकंती करायची असेल तर काही आडवाटा पकडाव्या लागतात। तशीच एक आडवाट आम्ही पकडली आणि याचं कारण काय आहे तर तुम्हाला रत्नदुर्ग किल्ल्यावरचाच असा एक इतिहास सांगायचा आहे जो खूप कमी लोकांना माहिती आहे आणि तो सुद्धा रत्नदुर्ग किल्ल्याला पूर्ण जगाशी जोडतो। तर तो इतिहास नक्की काय आहे, आपण आता नक्की काय बघणार आहोत, तो ऐतिहासिक वारसा काय आहे, ह्या सगळ्याची उत्तरं बघू या व्हिडिओमध्ये। नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स। प्रवके घाणेकर एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते, मी शक्यतो किल्ला पाहायला एकटाच फिरतो। आता त्याचं कारण काय आहे तर ते म्हणतात की मला जशा प्रकारे किल्ला पाहायचा आहे, जसा किल्ला पाहायचा आहे किंवा कुठली एक ऐतिहासिक वास्तू पाहायची ती दुसऱ्याच्या डोळ्यातून मला पाहायची नाही। त्याचे तर्क मला स्वतःला काढायचे, मला स्वतः तिकडे जाऊन एकट्याने बसून त्या गोष्टींचा अभ्यास करायचा आणि म्हणून वेगळ्या प्रकारे इतिहास सांगताना त्यांचं ऐकण्यात मजाही येते आणि खूप शिकायलाही मिळते। तर रत्नदुर्ग किल्ल्यावर आल्यावर तुम्ही जर लाईट हाऊसच्या शेजारी एका ठिकाणी आलात तर तुम्हाला काही छोट्या छोट्या दगडात कोरलेल्या वास्तू दिसतात। आता त्या वास्तू नक्की काय आहेत, त्याचा अर्थ काय आहे, त्या कधी कोरल्या गेल्या, ह्या सगळ्याची उत्तरं बघू। पण इथे उभं राहून ते सांगण्यात मजा नाही, आपण तिकडेच जाऊ। तुम्ही जर बघितलं तर इकडे खाली दोन पॅरलल लाईन मध्ये खड्डे कोरलेले, नीट बघितलं तर सहज समजतंय की हे मॅनमेड आहे, कुठल्याही प्रकारे नॅचरली तयार झालेले नाहीये, उघड्या कातळावर हे कोरलेले आहेत। हे जे खड्डे आहेत, हे खड्डे हा एक प्राचीन खेळ आहे। त्याचं नाव काय आहे तर त्याचं नाव आहे मंकला। US मध्ये त्याला मॅनकला म्हणतात, आपण जर साऊथ इंडियामध्ये बघितलं तर त्याला मंकळा असंही म्हटलेलं आहे, पण आपण ह्याला मंकला म्हणू कारण की स्थानिक लोक किंवा स्थानिक इतिहासकार याला मंकलाच म्हणतात। आता मंकला खेळ काय आहे बेसिक सांगतो की लाईनीत दोन खड्डे असतात आणि त्याच्यात सागर गोटे वापरून किंवा कुठल्याही प्रकारच्या गोट्या वापरून तो गेम खेळला जातो। थोडक्यात सांगायचं झालं तर लुडो हा जो गेम आहे किंवा द्यूत आपण जो महाभारतात बघितलेला आहे, तर तो गेम आणि हा गेम साधारण सेम आहे। पण मजा ही आहे की ह्याचा उगम कधी आहे आणि किती वर्ष जुना आहे, तर ह्याचा उगम साधारण 2.5 ते 3 हजार वर्ष जुना आहे। 2.5 ते 3 हजार वर्ष। आणि तो उगम कुठे आहे, भारतात आहे का, नाही। आशिया खंडात आहे का, नाही। तो आहे आफ्रिका खंडात। कुठे, इथिओपियामध्ये। मग आता आपल्याला प्रश्न पडतो की हे जे खड्डे जे 2000 किंवा साधारण 2,500 वर्ष जुनं इथिओपियामध्ये तो खेळ जो निर्माण झाला, ते खड्डे इथे कसे, आणि इथे आपल्याला जागतिक बाजार किंवा व्यापार कसा चालत होता आणि त्याचा रत्नागिरीशी किंवा रत्नदुर्गशी काय संबंध होता ह्याची उत्तर मिळतात। तर ह्यावरनं आपण तर्क काय लावू शकतो, तर साधारण तर्क हा आहे की इथिओपियामधले लोक इकडे व्यापारासाठी येत होते, ते टाइमपाससाठी कधीतरी या कातळावर बसत होते आणि मग वेळ कसा घालवायचा तेव्हा हे कोरीव काम केलंय आणि इकडे मंकला खेळ ते खेळत होते। पण त्याहीपेक्षा अजून आपण तर्क काय लावू शकतो, तर एवढा व्यापार चालतोय आणि एवढा व्यापार इकडे घडतोय आणि तो पण इथिओपियापर्यंत चालू आहे, तर रत्नदुर्गला महत्त्व केवढं होतं। आणि व्यापारी किल्ला म्हणून ह्याला महत्त्व हे फक्त काही मराठा काळात आहे असं नाहीये, आधीपासून आहे। जेव्हा हे सापडले तेव्हा लोक त्याला कातळ शिल्प म्हणायला लागले, पण इकडचे जे स्थानिक अभ्यासक आहेत कातळ शिल्पांचे, ते म्हणाले की ह्याला आपण कातळ शिल्प म्हणू शकत नाही। कारण काय आहे तर कातळ शिल्प आपण अशाच खोदकामांना म्हणतो जे साधारण 20 ते 30 हजार वर्ष जुने आहेत। पण त्याच अभ्यासकांनी सांगितलंय की इकडे जे कार्विंग्स आहेत ते सगळे साधारण 600 ते 1500 वर्ष जुने आहेत। आता आपण 600 ते 1500 वर्ष जुने आहेत म्हटलं तर आपल्याला लक्षात येतं की याला आपण कातळ शिल्प म्हणू शकत नाही। पण जेव्हा 1870चं आपण गॅझेटियर बघतो त्याच्यात उल्लेख आहेत की राजिवडा बंदर किंवा पेठ किल्ला बंदर इथे आफ्रिकेपर्यंत व्यापार चालू होता असे उल्लेख केलेले, म्हणजे तेव्हाचा व्यापार आणि गॅझेटियरमध्ये जो उल्लेख केलाय आणि हे जे कार्विंग्स आहेत त्याच्यावरनं लक्षात येतं की तो व्यापार हा इथिओपिया, मदागास्कर, मोझांबिक ह्या देशातून होत होता आणि तेव्हा तेच व्यापारी इकडे येऊन हा खेळ खेळत होते। आता आपण मंकला हा खेळ बघितला, पण ते सोडून अजून एक इंटरेस्टिंग अवशेष इथे आहे। तो काय आहे, खाली या कातळावर बघा, ही शंकराची पिंड आहे
आणि इथे 2 सर्कल्स आहेत. तुम्ही हा जर सर्कल बघितला तर हा पूर्ण सर्कल आहे आणि इथे एक सर्कल आहे आणि त्याला मध्ये अशी एक लाईन काढलेली आहे. आणि इकडे बघितलं तर प्रॉपर शंकराची पिंड जी आपल्याला आत्ता कुठल्याही देवळात सापडते तशी आहे. तर ह्याच्यावरून आपल्याला काय समज, पहिलं तर जेव्हा ते कोरलं गेलं तेव्हाच हे कोरलं गेलं असेल तर शंकराचे भक्त इथे होते याचे उल्लेख आपल्याला आढळतात. त्याहीपेक्षा जास्ती शैव परंपरेतली लोक इथे वावरत होती आणि इथे वावरत असताना ते व्यापार करत होते असे उल्लेख आपण म्हणू शकतो. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे इकडचे जे सगळे आत्ताचे ग्रामदैवत आहेत, भैरी असेल, जुगाई असेल, भगवती असेल, अगदी अजून वेगवेगळ्या प्रकारचे असतील, ते सगळे दैवत हे शैव परंपरेतले आहेत. शंकराचा इतिहास, शंकराचा पूर्ण एक कालखंड हा सगळ्या देवतांशी जोडला जातो. म्हणजे तेव्हाची लोक ही आपल्याच परंपरेतली लोक होती आणि एक ऐतिहासिक नाळ त्यांची आणि आपली जोडण्याचं काम हे कार्विंग्स करतात. आणि मग तुम्ही म्हणाल की या सर्कलचा अर्थ काय, तर हा जो पहिला सर्कल आहे जिथे मध्ये लाईन नाही आहे तो आहे सूर्य आणि हा जो सर्कल आहे ज्याला मध्ये एक लाईन जोडली याचा अर्थ काय, तर ती एक कोर त्याची तयार होते, चंद्रकोर तयार होते, म्हणजे हा आहे चंद्र. असं आपण तर्क काढू शकतो. अजून बरेच तर्क निघू शकतात पण हा साधारण तर्क स्थानिक अभ्यासक काढतात. आता ही दोन्ही कार्विंग्स तुम्ही बघितलीत तर लक्षात येतं की तेव्हाची लोक ही फक्त काय खेळामध्ये आणि सगळ्यामध्येच अडकलेली होती असं नाही, तर ती धार्मिकही होती, ते पारंपरिक प्रथा जपणारी होती आणि त्याबरोबर ह्याच ठिकाणी हे का कोरलं असेल ह्याचं उत्तर जर शोधायचं झालं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की इथे का कोरलं गेलं. आता माझं म्हणणं असं आहे किंवा मी स्थानिक इतिहासकारांबरोबर बोलताना चर्चा करताना असा एक तर्क निघाला, तुम्ही इकडे जर लेफ्टला बघितलं तर असं प्रॉपर एक उभा कडा आहे आणि समोर अथांग समुद्र. कुठल्याही आफ्रिका देशामधनं जर व्यापारी इकडे येत असतील तर ते पैशासाठी येतात, कोणी अचानक आपलं घर सोडत नाही. तर एवढे लांब येताना ते कदाचित त्या समुद्राकडे बघत असतील, त्या सूर्यास्ताकडे बघत असतील आणि त्यांना घरची आठवण येत असेल. कदाचित असंही असेल की तासनतास बघून त्यांना घरची ओढ आहे आणि त्याबरोबर कंटाळाही येत असेल. मग काय करायचं, म्हणून मंकला हा खेळ. आता मंकला खेळ फक्त काय रत्नागिरीतच किंवा रत्नदुर्ग किल्ल्यावरच सापडतोय असं आहे का, नाहीये. रायगडवर पण मंकला खेळासारखे काही कोरलेले आपल्याला अवशेष सापडतात. त्याही बरोबरच हम्पीला अनेक देवळात किंवा देवळाच्या बाहेर पटांगणात असे एका उघड्या दगडावर असे खड्डे कोरलेले सापडतात. तो पण मंकला सदृशच खेळ आहे. त्यामुळे पूर्ण दक्षिण भागात हा खेळ प्रसिद्ध होता आणि त्याचे अवशेष हे साधारण त्याच काळात वेगवेगळ्या ठिकाणी सापडलेत. ह्यावरनं आपल्याला त्याचा किती विस्तार होता हे समजतं. आता पुढच्या वेळेला तुम्ही रत्नदुर्ग किल्ल्यावर याल तेव्हा बाले किल्ल्यावर जाच, महादरवाजाही बघा, शिवसृष्टी तर नक्की बघा, पण त्याबरोबर आपल्याला 1500 वर्षापर्यंत मागे जोडणारी जी कार्विंग्स आहेत ती सुद्धा नक्की बघा. आणि त्याहीपेक्षा हा आपला ऐतिहासिक वारसा आहे आणि हा आपणच जपायचा आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा याल तेव्हा एकटे येऊ नका, अनेक लोकांना घेऊन या आणि अनेक लोकांना हा इतिहास नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.